Hello everyone. चला, आवाज वगैरे क्लिअर आहे सगळ्यांना? जे कोणी लाईव्हला असतील त्यांनी पटापट मला चॅट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे, जेणेकरून आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. आपण रिटर्न टू नेचर मधला हा जो एक पार्ट आहे, मागच्या वेळेस आपण डिस्कस करताना सर वॉल्टर स्कॉट आपण डिस्कस केलं होतं आणि त्यानंतर आपण नेक्स्ट जे आहे त्याला सुरुवात करणार आहोत. आता त्या अगोदर मला एकदा ही जी आपली फाईल आहे नेम्स ऑफ ऑथर्सची, नेम्स ऑफ ऑथर्स, यामध्ये बघा आपण स्टार्ट जे केलं होतं याला रिटर्न टू नेचरचं जे होतं हे बघा. द रिटर्न टू नेचर हे जे स्क्रीनवरती दिसतंय विल्यम वर्ड्सवर्थ आपण विल्यम क्युलन ब्रायंट पर्यंत झालं होतं. त्यानंतर आपण नॉव्हेलिस्टला सुरुवात केली होती आणि नॉव्हेलिस्टमध्ये सर वॉल्टर स्कॉट आपण हा डिस्कस केला होता, बरोबर. आणि आत्ताच्या सेशनमध्ये आपण रिमेनिंग ऑथर्स इथे आता डिस्कस करणार आहोत, ज्यामध्ये असणार आहे जेन ऑस्टिन पासून आपण समोर आता डिस्कस करूया. सर वॉल्टर स्कॉट आपण ऑलरेडी डिस्कशनमध्ये झालं होतं, आपण डिस्कस केलं होतं आणि आपल्याला आत्ता त्या समोरील जे आहे ज्याचं हे सर वॉल्टर स्कॉट म्हटल्यानंतर वेवरली नॉवेल्स आपल्याला आठवतात. त्यानंतर आपण याचे वर्क्स बघितले होते आणि आता आपल्याला सुरुवात करायची जेन ऑस्टिन, हिस्टॉरिकल नॉवेल्स, अदर नॉवेल्स. अच्छा, इथे बघा, इथे आपल्याला दिसतं इथे जेन ऑस्टिन पासून आपण सुरुवात करणार आहोत. जेन ऑस्टिन. आता जेन ऑस्टिनच्या बाबतीत आपल्याला काय महत्त्वाचं आहे एक सगळ्यांनी समजून घ्या. जेन ऑस्टिन हे इथे दिसतंय बघा 2 नंबरला. जर तुम्ही इथे आपल्या यामध्ये बघितलं इथे जेन ऑस्टिन तुम्हाला दिसेल बघा, जेन ऑस्टिन. आता जेन ऑस्टिनचा जन्म किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या आपण बघूयात. जेन ऑस्टिन, Jane Austen, she was born in 1775 and she died in 1817. म्हणजे 1775 ते 1817 मध्ये त्यांचा जो आहे जेन ऑस्टिनचा हा जो आहे हा पिरियड आहे. म्हणजे 1775ला जन्म आणि 1817ला डेथ. आणि जेन ऑस्टिनचा सुडोनेम होतं बघा अ लेडी. तर जेन ऑस्टिननं जे लिहिलेले आहेत नॉवेल्स ऑफ सेन्सिबिलिटी हा जो प्रकार आहे तो देखील आपण इथे समजावून घेणार आहोत. So, an English novelist known principally for her 5 major novels, the novels of sensibility. यामध्ये महत्त्वाचं आहे 5 नॉवेल्स इथे तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्याला द नॉवेल्स ऑफ सेन्सिबिलिटी असं म्हटलं जातं. आणि हे लिहिलेले आहेत बघा कोणी, तर जेन ऑस्टिनने. ऑल दीज नॉवेल्स 5 जे आहेत बघा मेजर नॉवेल्स. डॉटर ऑफ हॅम्पशायर क्लर्जीमन नाव आता आपण त्याचे जे महत्त्वाचे आहेत ही कॉन्सेप्ट सगळ्यांनी इथे एक टर्म लक्षात ठेवायची आहे. कुठली? नॉवेल्स ऑफ सेन्सिबिलिटी. कुठली लक्षात ठेवायचे? नॉवेल्स ऑफ सेन्सिबिलिटी. नॉवेल्स ऑफ सेन्सिबिलिटी यामध्ये बघा काय आहे तर हर नॉवेल सेन्स अँड सेन्सिबिलिटी. सेन्स अँड सेन्सिबिलिटी. सेन्स अँड सेन्सिबिलिटी हे जे नॉवेल आहे इट वॉज पब्लिश्ड इन 1811 ला बघा 1811 मध्ये ते पब्लिश झालं होतं, ज्यामध्ये
यामध्ये काय दिलंय आपण बघूया. द फर्स्ट नॉवेल ऑफ जेन ऑस्टिन पब्लिश अंडर द सुडोनेम अ लेडी. म्हणजे हे जे पेन नेम आहे, सुडो नेम आहे, दिस इज नॉट द रिअल नेम. कुठलं? अ लेडी. कुणी लिहिलेलं आहे? जेन ऑस्टिन. जेन ऑस्टिननं हे नाव वापरलेलं आहे आणि पहिलं नॉवेल तिने पब्लिश केलं होतं. शी पब्लिश दॅट नॉवेल इन 1811, सेन्स अँड सेन्सिबिलिटी, अ वर्क ऑफ रोमॅन्टिक फिक्शन अँड बेटर नोन ॲज कॉमेडी ऑफ मॅनर्स. हे रोमॅन्टिक फिक्शन आहे अँड दिस इज कॉल्ड कॉमेडी ऑफ मॅनर्स, सेन्स अँड सेन्सिबिलिटी. दिस इज वन ऑफ द मेजर अँड इम्पॉर्टंट नॉवेल्स. दिस इज वन ऑफ द मेजर अँड इम्पॉर्टंट नॉवेल्स. एक सेकंड स्टुडंट्स. सेट इन साउथ वेस्ट. It is set in southwest England, London, Kent between 1792 to 1797. हा जो आहे या नॉवेलमध्ये जे काही सेटिंग दिसतंय आपल्याला ते या पिरियडमधलं दिसतंय 1792 टू 1797. आणि कुठलं आहे? साऊथ वेस्टमधलं इंग्लंड आहे, लंडन घेतलं आणि त्यामध्ये केंट देखील हा पार्ट देखील घेतलेला आहे. पहिलंच नॉवेल आहे जेन ऑस्टिनचं. द सेन्स अँड सेन्सिबिलिटी. तर काय दिलंय बघूया त्या नॉवेलमध्ये. द नॉवेल पोर्ट्रेज. या नॉवेलमध्ये काय दिलंय? द नॉवेल पोर्ट्रेज द लाईफ अँड लव्ह ऑफ डॅशवूड सिस्टर्स. या नॉवेलमध्ये दोन बहिणी सांगितलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत, त्यांचं पोर्ट्रेट आहे, ज्यामध्ये त्यांचं काय दिलेलं आहे? लाईफ अँड देअर लव्ह स्टोरी. एक आहे इलिनॉर, दुसरी आहे मॅरियन, डबल एन येतं फक्त, मॅरियन. द नॉवेल फॉलोज द यंग लेडीज टू देअर न्यू होम, Miego cottage at a distant relative's property where they experience love, romance and heartbreak. Sense in the novel means good judgment through the character of Eleanor, and sensibility means emotionality and sensibility through Marion. म्हणजे इथे आपल्या लक्षात आलं पाहिजे की सेन्स जेव्हा म्हणतो आपण, हा सेन्स म्हणजे गुड जजमेंट इलिनॉरच्या कॅरेक्टरमध्ये दाखवलेला आहे. आणि जेव्हा आपण वेन वी टॉक अबाउट मॅरियन, ॲट दॅट टाइम वी आर टॉकिंग अबाउट हुम. मॅरियन म्हटल्यानंतर सेन्सिबिलिटी, त्याचा मिनिंग होतो इमोशनॅलिटी. आता यामध्ये मेन कॅरेक्टर्स जे कुठले आहेत तर ते आपण इथे बघूया. मेन कॅरेक्टर्स आहेत इलिनॉर डॅशवूड. काय आहे? पहिलं आहे इलिनॉर डॅशवूड. Eleanor Dashwood, students, 1 second. Okay. Main characters from Sense and Sensibility या नॉवेल मधनं. Sense and Sensibility या नॉवेल मधनं. Eleanor Dashwood, the sensible and reserved daughter, 19 years old, elder of Mr. and Mrs. Dashwood. Then Marian Dashwood, second daughter of Dashwood, 16 years old. And third one is Edward Ferrars, the elder of Fanny Dashwood's two brothers. And John Willongby, nephew of a neighbor of the Middletons, a dashing figure who charms Marian. Colonel Brandon, so falls in love with Marian of the first sight. John Dashwood, the son of Henry Dashwood from first wife and half brother of Eleanor and Marian. Then 7, Fanny Dashwood, the wife of John Dashwood, and a selfish, vain and snobbish. हे सगळे त्यातले कॅरेक्टर्स आहेत. नाउ वी आर गोइंग टू चेक द अनदर कॅरेक्टर. वी आर गोइंग टू डिस्कस अनदर नॉवेल ऑफ जेन ऑस्टिन. आणि जेन ऑस्टिनचं नॉवेल कुठलं आहे? दॅट इज प्राईड अँड प्रेजुडाइज. कुठलं आहे? प्राईड अँड प्रेजुडाइज. आता प्राईड अँड प्रेजुडाइज जे आहे 1813ला हे पब्लिश झालं होतं. 1813ला. अ नॉवेल ऑफ मॅनर्स बाय जेन ऑस्टिन. दिस इज अ नॉवेल ऑफ मॅनर्स बाय जेन ऑस्टिनने लिहिलेलं आहे. इट वॉज रिटन बाय जेन ऑस्टिन. आणि यामध्ये महत्त्वाचं काय आहे समजून घ्या. प्राईड अँड प्रेजुडाइज इट वॉज पब्लिश्ड इन 1813. तुम्ही जर बघितलं वरते तर जेन ऑस्टिनचा डेथ 1817ला झाली आहे आणि 1813 मध्ये तिने नॉवेल पब्लिश केला आहे. व्हॉट इज द टायटल?
That is, what is Pride and Prejudice? It was published in 1813. A novel of manners by Jane Austen. Novel आहे, novel of manners आहे Jane Austenचं. The story follows the main character Elizabeth Bennet. Elizabeth Bennet नावाची जी आहे त्यामधली, she deals with the issues of manners. She deals with the issues of manners, then upbringing, morality, education and marriage in the society of the landed gentry of the British Regency. त्यामधलं हे आहे दिलेलं आहे, जेणेकरून यामध्ये लक्षात ठेवायचं जे नाव दिलंय आपल्याला कोण आहे मेन इथे, दॅट इज एलिझाबेथ बेनेट. एलिझाबेथ बेनेट, एलिझाबेथ BENNET, एलिझाबेथ बेनेट. आणि कशाशी रिलेटेड आहे, शी डील्स विथ म्हणजेच कोण, एलिझाबेथ बेनेट. आता एलिझाबेथ बेनेट हे जर कॅरेक्टर डील्स विथ असेल, इट मीन्स वॉट, ऑल दीज आर द थीम्स ऑफ वॉट, दिस पर्टिक्युलर नॉवेल, Pride and Prejudice. Okay, Elizabeth is the second daughter of the 5 daughters of a country gentleman, Mr. Bennet, living in Longbourn. The novel is set in England in the early 19th century मध्ये हे आपल्याला सेट केलेलं दिसतं, ज्यामध्ये आपल्याला ज्यामध्ये महत्त्वाचं आहे. So it tells, the novel is set in England in the early 19th century. The novel tells the story of Mr. and Mrs. Bennet. Mr. and Mrs. Bennet ची स्टोरी आहे, ज्यामध्ये 5 unmarried daughters after the rich and eligible Mr. Bingley and his status conscious friend Mr. Darcy, their neighbors. Elizabeth Bennet, main character, falls in love with Fitzwilliam Darcy. Fitzwilliam Darcy च्या ती प्रेमात पडते, असं हे एकंदरीत नॉवेल आहे. दॅट इज अ प्राईड अँड प्रेजुडाइस. नाव वी आर गोइंग टू डिस्कस मॅन्सफील्ड पार्क. हे एक वेगळं नॉवेल आहे, मॅन्सफील्ड पार्क. कोण कोण लाईव्हला असेल त्या सगळ्यांनी मला पटकन हाय करायचं आहे, जेणेकरून आपल्याला काय आहे बघा. Mansfield Park. Mansfield Park. Mansfield Park, it was published in 1814. Third novel by Jane Austen. हे third novel आहे by Jane Austen. This is the third novel by Jane Austen, Mansfield Park. Then the story of the novel put in motion by the marriages of 3 sisters. Name of the daughters. काय दिले, married to a rich man. काय दिले, Lady Bertram, Maria Ward, Mrs. Norris, older sister, then married to a clergyman, and Mrs. Price, married to a naval lieutenant and lieutenant on pension. So यामध्ये नावं, लेडी ब्रेट्राम मिडल सिस्टर आहे, मिसेस नॉरिस ही ओल्डर सिस्टर आहे, आणि सगळ्यात जी दाखवली दॅट इज मिसेस, व्हॉट इज दॅट, मिसेस प्राइस. त्यानंतरचं नंबर 4 नॉवेल आहे बघा, इम्मा. इट वॉज पब्लिश्ड इन 1815. इम्मा इज द नॉवेल रिटन बाय जेन ऑस्टिन. इम्मा, इट इज अ कॉमेडी ऑफ मॅनर्स. हे जे आहे, दिस इज अ कॉमेडी ऑफ मॅनर्स. Austen in this novel deals with the concerns and difficulties of gentle women living in Georgian Regency, England. Austen in this novel deals with the concerns, कशाशी, and difficulties. Gentile women living in Georgian Regency, England. त्यावेळेस स्त्रियांचे जे काय प्रॉब्लेम्स असतील, जे काय डिफिकल्टीज असतील त्याशी रिलेटेड हे नॉवेल आहे. रिटन इन 3 व्हॉल्यूम्स. 3 व्हॉल्यूम्स मध्ये लिहिलेलं हे नॉवेल आहे. नॉवेलचं टायटल आहे Emma. It was published in 1815. Emma Woodhouse, handsome, clever, and rich. Emma Woodhouse had just attended the wedding of Miss Tyler. Emma Woodhouse got married to George Knightley. So, what is given? Emma Woodhouse. Emma Woodhouse had just attended the wedding of Miss Tyler and former governess to Mr. Weston. Having introduced them, Emma Woodhouse taken credit for their marriage and decides that she likes matchmaking. म्हणजे इम्मा वुडहाउसला कशाचं काम केलं यात, मॅच मेकिंग. सो मॅच मेकिंग, लग्न जमवणे थोडक्यात ज्याला म्हणतो आपण. सो कॅरेक्टर्स आर इम्मा वुडहाउस. कॅरेक्टर्स कुठले कुठले आहे यामध्ये बघा. Emma Woodhouse is the character, the protagonist of the story. George Knightley, a neighbor and a close friend of Emma, aged 37 years. Harriet Smith, Emma's young friend. At the end
ॲट द एंड सगळ्यात शेवटी एंडमध्ये काय होतं, ॲट द एंड मिस्टर नाईटली अँड इमा वुडहाऊस मॅरिड विथ द प्रॉस्पेक्ट ऑफ perfect happiness. Emma falls in love with Frank Churchill briefly, and the end she realizes that she loves Mr. Knightley. हे दिलेलं आहे इम्मा या नॉव्हेलमध्ये. आता आपण बघणार आहोत नॉर्थ अँगर ॲबे इज वन ऑफ द नॉवेल्स बाय जेन ऑस्टिनचं हे नॉवेल आहे नॉर्थ अँगर ॲबे. इट वॉज पब्लिश्ड इन 1818. पोस्टह्युमस पब्लिकेशन आहे, म्हणजे आफ्टर हर डेथ इट वॉज पब्लिश्ड अँड इट इज अ नॉवेल. 17 years old Catherine Marland is one of the 10 children of a country clergyman. कॅथरीन मॉरलँड जी होती एक 10 मुलं जे होती 10 होते चिल्ड्रन पैकी एक होती. कॅथरीन मॉरलँड लव्स गॉथिक नॉवेल्स. तिला गॉथिक नॉवेल्स आवडायचे. द नॉवेल इज द पॅरडी ऑफ गॉथिक नॉवेल्स. गॉथिक अँड अँटी गॉथिक ॲटिट्यूड्स हे महत्त्वाचं आहे. यू नीड टू कीप इन माइंड, लक्षात ठेवायचं आहे. नॉर्थ अँकर ॲबे इज नथिंग बट अ पॅरडी ऑर द पॅरडी ऑफ अ गॉथिक नॉवेल. काय आहे, दिस इज द पॅरडी ऑफ विच नॉवेल, गॉथिक नॉवेल्सची ती पॅरडी आहे, गॉथिक नॉवेल्स. Now, Persuasion is another. Persuasion. What is Persuasion? Persuasion, it was published in 1818. This novel is linked to Northanger Abbey not only by the fact that the books were originally bound up in one volume and published together. Set partly in the city of Bath. Persuasion कुठं सेट केलेलं आहे, सिटी ऑफ बाथ. हे लक्षात ठेवायचं आहे बरं का, यावरती सेटमध्ये क्वेश्चन्स येऊ शकतात. सेट पार्टली इन द सिटी ऑफ बाथ. Over 7 years before the novel opens, an Elliot, a lovely and a 19 years old, accepted a proposal of marriage from the handsome young naval officer Frederick Wentworth. Wentworth हे जे कॅरेक्टर आहे. तर एवढे हे महत्त्वाचे आत्ता आपण नॉवेल्स बघितलेले आहेत जेन ऑस्टिनचे. कुणाचे, तर जेन ऑस्टिन. त्यानंतर इथे एक आहे बघा, दॅट इज सम शॉर्ट फिक्शन तिचे आहे जेन ऑस्टिनचे. लेडी सुझन इज वन ऑफ दॅम. अ शॉर्ट एपिस्टलरी नॉवेल पब्लिश्ड इन 1871. म्हणजे फार नंतर, म्हणजे फार लेटर इट वॉज पब्लिश्ड. आणि याचं जे आहे लेडीसन इट वॉज बघा ना, त्याचं 1817ला डेथ झाली आणि 1871ला ते पब्लिश केलं लेटर ऑन पोस्टह्युमस पब्लिकेशन. द वेस्टर्न्स अँड सँडिटन बोथ आर अनफिनिश्ड फिक्शन. दोन्ही न संपलेले गेलेले आहेत. इम्पॉर्टंट बघा, जेन ऑस्टिन इज फॉन्ड ऑफ इंट्रोड्युसिंग क्लर्जीमन मिस्टर कॉलिन्स. प्राइड अँड प्रेजुडाइस. सर्वाइल ही वॉज अ स्लेव. देन अ कॅरेक्टर बघा तिथे कशाला काय केलं आहे बघा. सो द गॅरिलस मिस बॅट्स. सो इन इम्मा द सेल्फिश अँड वल्गर जॉन थॉर्प इन नॉर्थ अँगर ॲबे. हे देखील महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं की हे कॅरेक्टर कुठले बघा. जॉन थॉर्प नॉर्थ अँगर ॲबे. अदर नॉवेलिस्ट कुठले आहेत बघा, अदर नॉवेलिस्ट नाव. आता यामधलं आपण जेन ऑस्टिनचं डिस्कस केलेलं आहे. सर वॉल्टर स्कॉट झाले, जेन ऑस्टिन, आणि आता आपण मारिया एजवर्थ आपण डिस्कस करणार आहोत. कोण, वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट मारिया एजवर्थ. कोण, आता तिने काय केलंय बघूया. मारिया एजवर्थ, शी वॉज बॉर्न इन 1767 अँड डाईड इन 1849. फिमेल ऑथर आहे. शी इज अ फिमेल ऑथर अँड तिचे आपल्याला सगळे आता काय बघायचे, तिचं काय वर्क आहे आणि तिनं काय लिहिलेलं आहे. सो वी आर गोइंग टू डिस्कस दॅट. बघा काय आहे. सो मारिया एजवर्थ, prolific. She is a prolific Anglo-Irish writer. First realist writers in children's literature. मग आता मारिया एजवर्थ म्हटल्यानंतर काय लक्षात आलं पाहिजे आपल्या, असोसिएटेड विथ चिल्ड्रन्स लिटरेचर, बाल साहित्य ज्याला म्हणतो. हर वर्क्स इन 3 कॅटेगरीज मध्ये तिने वर्क केलेलं आहे. कुठल्या बघूया. बघा काय आहे पहिले. शॉर्ट स्टोरीज फॉर चिल्ड्रन इन्क्लूड्स द पॅरेंट्स असिस्टंट, इन्क्लूड सिम्पल सुझन. काय शॉर्ट स्टोरीज फॉर चिल्ड्रन मध्ये पहिलं व्हॉल्यूम कुठलं आहे, अपडेट केलंय मध्ये बघा 1795 to 1800 मध्ये. द पॅरेंट्स असिस्टंट, त्यामध्ये सिम्पल सुझन एक आहे.
सेकंड अर्ली लेसन्स 1801 टू 1815 पर्यंत. आयरिश टेल्स अँड बेस्ट फ्रॉम आर द कॅसल रॅडक्रेंट 1800 मध्ये. द ॲब्सेंटी 1809. देन वॉर्मॉन्ड 1817. आयरिश टेल्स देखील ऑल्सो न कन्सिडर्ड नॉवेल्स. आयरिश टेल्स देखील तिनं लिहिलेलं आहे मारिया एजवर्थ. हर नॉवेल्स बेलिंडा 1801 बाय मारिया एजवर्थ. Leonoro 1806 written in epistolary novel form. Then Patronage, it was published in 1814, 4-volume fictional work आहे. त्यानंतर आहे Harrington, it was published in 1817. Present views on what is Jews वर्ष रिलेटेड आहे Harrington. हे नॉवेल्स आहेत बघा मारिया एजवर्थचे. त्यानंतर हेलन, अ नॉवेल बाय मारिया एजवर्थ. हे जे नॉवेल आहे बघा कुठलं, हेलन एक नॉवेल तिनं लिहिलेलं आहे. अँड नॉवेल बाय एजवर्थ टेल्स द स्टोरी ऑफ अ यंग ऑर्फन हेलन स्टॅनली, whose guardian Dean Stanley has squandered his fortune and left Helen without a means of support. हे कवर टेल्स द स्टोरी ऑफ यंग ऑर्फन. काय नाव दिलंय, हेलन स्टॅनली. आणि तिचे जे गार्डियन असतात डीन स्टॅनली हॅज स्कॅन्डर्ड हिज फॉर्च्यून अँड लेफ्ट हेलन विदाउट मीन्स ऑफ एनी सपोर्ट. कुठलाही सपोर्ट नसताना तिला सोडून दिलं होतं. नाव व्हॉट इज नेक्स्ट आपण बघूया जॉन गॅल्ट. जॉन गॅल्टनं काय घेतलेलं आहे, काय केलंय बघा. जॉन गॅल्ट नेक्स्ट ऑथर आहे आपल्या लिस्टमध्ये बघा. जॉन गॅल्ट 1779 टू 1839 मधला ऑथर आहे. काय केलं बघा, he was born in 1779, he died in 1839. He was a Scottish novelist. He was a Scottish novelist होता. He was a Scottish novelist. First novelist to deal with issues of the Industrial Revolution. हे महत्त्वाचं आहे. John Galt was the first novelist to deal with issues of the Industrial Revolution. Industrial Revolution च्या बाबतीत पहिला बोलणारा कोण असेल तर तो नॉवेलिस्ट पैकी जर म्हटलं तर तो आहे बघा कोण, जॉन गॅल्ट. जॉन गॅल्ट. सो फर्स्ट पॉलिटिकल नॉवेल इन इंग्लिश लँग्वेज बघूया कुठलं आहे त्याचं. फाउंडर ऑफ द सिटी गिल्फ इन कॅनडा. And his best novel, the Ayrshire Legatees, or the Pringle family 1821 मध्ये हा लिहिलाय बघा. लेटर सिरीज म्हणजे ज्याला आपण एपिस्टलरी फॉर्म म्हणतो. एपिस्टलरी फॉर्म ऑफ नॉवेल जर म्हटलं, कुठलं एपिस्टलरी फॉर्म म्हटलं समजायचं की लेटर सिरीज मध्ये लिहिलाय. The Annals of a Parish 1821 novel of Scottish country life, the record of a fictitious country minister ची हे दिलेली आहे. The Annals of Parish. त्यानंतर त्यानं लिहिलेलं आहे बघा कुठलं लिहिलंय, that is The Provost. It was published in 1822. The Entail or the Layers of the Grippy 1823. तर आपण आता डिस्कस केलेलं आहे जॉन गॅल्ट. आता आपण डिस्कस करणार आहोत विल्यम हॅरिसन एन्सवर्थ. विल्यम हैरिसन एन्सवर्थ क्या किया देखो उसने. एडिटर, हिस्टोरिकल नॉवेलिस्ट, बॉर्न इन मँचेस्टर मधला हा हिस्टॉरिकल नॉवेलिस्ट आहे. तिथे त्याचा जन्म झाला होता 1805 and he died in 1882. So editor of Bentley's Miscellany and was the imitator of Scott, wrote many novels and his novels cover many periods of English history. His novels, त्याचे novels कुठले आहेत बघा. We are going to discuss his novels now. Sir John Chesterton, it was published in 1826, written in collaboration with John Aston. जॉन ॲस्टनच्या सोबत त्यानं लिहिलेलं आहे. त्यानंतर आहे रुकवूड. इट वॉज पब्लिश्ड इन 1834. देन जॅक शेफर्ड. इट वॉज पब्लिश्ड इन 1839. त्यानंतर आहे नंबर 4 द टॉवर ऑफ लंडन 1840 मध्ये पब्लिश केलं होतं. आणि हे सगळेच्या सगळे नॉवेल्स आहेत बघा. विल्यम हॅरिसन एन्सवर्थ काय नाव आहे त्याचं इथे लिहिलंय बघा. परत लिहितोय विल्यम
हॅरिसन एन्सवर्थ. त्यानंतर त्यानं लिहिलंय बघा, ओल्ड सेंट पॉल सेट इन 41, विंडसर कॅसल, historical romance with gothic elements, written by William Harrison Ainsworth. It was published in 1843 मध्ये पब्लिश केलं. The Star Chamber, it was published in 1854. The Constable of the Tower 1861, and Preston Fight or the Insurrection of 1715 हे पब्लिश झालं होतं 1875 ला. तर आपण आतापर्यंत हे सगळे जे वर्क्स आहेत हे कुणाचे डिस्कस केलेले आहेत, विल्यम हॅरिसन एन्सवर्थचे. आता आपण नेक्स्ट इथे डिस्कस करणार आहोत. नेक्स्ट वन ते आहे जॉर्ज पी आर जेम्स. कुणाचा विषय डिस्कस करणार आहोत, जॉर्ज पी आर जेम्स. या लिस्टमध्ये लक्ष देईल तुमच्या. बघा कुठला आहे, जॉर्ज पी आर जेम्स. जॉर्ज पी आर जेम्स काय लिहिलंय त्याला, जॉर्ज पी आर जेम्स, he was born in 1801 and died in 1860. So an English novelist and historical writer. He was an English novelist and historical writer. Another follower of the Scott method. स्कॉटच्या पद्धतीने लिहायचं त्याच पद्धतीने लिहिणारा ऑथर होता जॉर्ज पी आर जेम्स. आता याचे नॉवेल्स बघा काय आहे तर, सो Richelieu, A Tale of France, it was published in 1829. Richelieu. Darnley or The Field of the Cloth of Gold, published in 1830. Diorme, it was published in 1830. Then The Gypsy, it was published in 1835. And number 5, Lord Montague's Page, it was published in 1851. It was published in 1851. सर इथे इम्पॉर्टंट काय दिलंय बघा मी, जॉर्ज पी आर जेम्स हॅज रिटन मोर दॅन 100 नॉवेल्स, पर्टिक्युलरली हिस्टॉरिकल नॉवेल्स. आता बघा तुम्ही हा जॉर्ज, आपण इथे शॉर्टमध्ये जरी घेतलं, व्हॉट इज युअर ड्युटी, जॉर्ज पी आर जेम्स. आता पी आर जेम्सवर ते प्रश्न विचारला तर ठीक आहे, नाही विचारला तर ॲटलिस्ट देअर कॅन बी यू कॅन से वॉट इम्प्रूव्हमेंट इन युअर नॉलेज. आपल्याला नॉलेजमधले ते इम्प्रूव्हमेंट होईल. चला गाड्या मी हा जो आहे आता बघा ना तुम्ही 100 नॉवेल्स जर त्यानं, डेफिनेटली आय प्रोव्हाइड द एंटायर लिस्ट ऑफ द वर्क्स ऑफ जॉर्ज पी आर जेम्स. आपल्या ग्रुपला मी टाकतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की याच्याकडे किती काय काय त्यानं काम केलेलं आहे. जॉर्ज पी आर जेम्स. 1 second. Works of George P R James. One second. Some of these are the important works I sent on the group.
नेक्स्ट आपण बघूया व्हॉट इज गिवन. त्यानंतर बघूया आपण आता नंबर 7 ला जो आहे, दॅट इज व्हॉट इज द नेम, चार्ल्स लेवर, अँड ही वॉज बॉर्न इन Irish novelist होता. He was born in 1806 and died in 1872. He was an Irish novelist. यामध्ये बघा हे दिलेलं आहे चार्ल्स लेवर. सगळ्यात महत्त्वाचं एक सगळ्यांनी इथे समजून घ्यायचं आहे की मी जे इथे ऑथर्स घेतोय, आता काही अमेरिकन ऑथर्स देखील यामध्ये येणार आहेत. सम अमेरिकन ऑथर्स आर दॅट. नाही तर असं नको व्हायला, तुमचं अमेरिकन लिटरेचरमधलाही बराचसा पार्ट आपला इथे समोर कव्हर होणार आहे. सम पार्ट वी आर गोइंग टू कव्हर हिअर. सो चार्ल्स लेवर जो होता बघा, 1806 ला जन्म, 1872 ला डेथ. ही वॉज अन आयरिश नॉव्हेलिस्ट होता. त्याचे नॉवेल्स बघा, हिज कन्फेशन्स ऑफ हॅरी लॉरेक्युअर 1839 मध्ये याचा यानं हे पब्लिश केलं होतं, द कन्फेशन्स ऑफ हॅरी लॉरेक्युअर. His first novel, picaresque novel आहे. This is a kind of picaresque novel. This is a kind of what? Picaresque novel, and deals with the hair-brained but lovable hero. The Confessions of Harry Lorrequer. Charles O'Malley, the Irish Dragon, and Jack Hinton and Tom Burke of Ours both appear together as Artemis at in 43 to 44. So important, above all the novels either set in Ireland or deals with Irish character. एक लक्षात ठेवायचं आहे, जे मोस्ट ऑफ द काय असतील वर्क जे आहे कुणाचे, चार्ल्स लेवरचे, आयरिश होता आणि रिलेटेड टू आयरिश यू कॅन से व्हॉट थीम्स ऑर अबाउट सेट इन आयर्लंडमध्ये सेट केलेले अँड डील्स विथ आयरिश कॅरेक्टर्स. सो डील्स विथ आयरिश कॅरेक्टर्स. नेक्स्ट बघूया आपण his novels of historical cast. The Don Q 1845, The Night of the Guining 1847. Below mentioned novels are associated with the continent. Dodd Family Abroad आणि त्यानंतर कुठला आहे, The Fortunes of Glencore. So all these are the literary works of कुणाचे लिटररी वर्क्स आपण आता बघतोय, आयरिश ऑथर. काय नाव त्याचं, व्हॉट इज हिज नेम, त्याचं नाव आहे चार्ल्स लेवर. आता त्यानंतरचं आपण इथे डिस्कस करणार आहोत, बघणार आहोत, त्याचं नाव काय आहे बघा, फ्रेडरिक मॅरिट. हे बघा, हा फ्रेडरिक मॅरिट 1792 to 1848 मधला आहे. सो अ सेलर फॉलोड द स्मॉलेट. हा एक सेलर आहे, अँड ही फॉलोड द स्मॉलेट ट्रेडिशन ऑफ रायटिंग सी स्टोरीज. हिज नॉवेल्स, त्याचे नॉवेल्स कुठले आहेत बघा, द नेव्हल ऑफिसर ऑर सीन्स अँड ॲडव्हेंचर्स इन द लाईफ ऑफ फ्रँक मेल्डमे 1829 मध्ये पब्लिश झालेला आहे. स्मॉलेट जो होता ना, तो आपण थॉमस स्मॉलेट विषयी अगोदर डिस्कस केलंय बघा, आणि ज्यामध्ये त्याचं जे ज्या पद्धतीने लिहिलेलं आहे, ट्रेडिशन ऑफ रायटिंग सी स्टोरीज, आणि त्याचे नॉवेल्स कुणाचे, फ्रेडरिक मॅरियटचे. सो द नॅव्हल ऑफिसर ऑर सीन्स अँड ॲडव्हेंचर्स इन द लाईफ ऑफ फ्रँक मेल्डमे. त्यानंतर आहे बघा द किंग्ज ओन जेकब फेथफुल. त्यानंतर आहे पीटर सिम्पल. त्यानंतर जॅफेट इन सर्च ऑफ अ फादर. देन मिस्टर मिडशिपमॅन एझी 1836. त्यानंतर मास्टरमॅन रेडी 1841 to 1842. इथपर्यंत लक्षात आलं असेल तर सांगा. सो अबोव ऑल द बुक्स असोसिएटेड विथ द सी, हे जेवढे काही ते आपण आत्ता बुक्स घेतलेले असोसिएटेड विथ व्हॉट, सी स्टोरीज ऑफ सी. मी 1 मिनिट घेतो तुमचा विद्यार्थी मित्रांनो.
ओके. नेक्स्ट आपण बघूया आता मायकेल स्कॉट. आता हा वेगळा स्कॉट आहे, तो वरचा स्कॉट आपला वेगळा नाही. तुम्ही म्हणाल की हा कुठला स्कॉट आणला आता परत, हा 15 पेजवरचा वेगळा आणि हा जो आपण बघितला सर वॉल्टर स्कॉट हे अलग आहे. आता आपल्याला मायकेल स्कॉट काय, कोण होता मायकेल स्कॉट बघूया. अनदर नॉवेलिस्ट whose favorite theme was the sea. बघा, सी लिटरेचर हे महत्त्वाचं आहे. मायकेल स्कॉटनं देखील कशाविषयी लिहिलं आहे, समुद्राविषयी देखील त्यानं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ते इथे समजून येईल जे कुठले आहेत त्यानं टेल्स लिहिलेले आहे किंवा स्टोरीज काय असेल ते. त्याच्या ही द टू टेल्स टॉम किंगोस लॉक and the cruise of the Midge. The cruise of the Midge published in a Blackwoods magazine. Blackwoods magazine मध्ये हे काय केलेलं आहे, पब्लिश यांनी केलं होतं 1829 to 33 ला. सो दिस इज अबाउट मायकेल स्कॉट. कोण? मायकेल स्कॉट. खूप कमी त्याचं लिटरेचर दिसतंय आपल्याला. त्यानंतर नंबर 10 ला आपण बघणार आहोत. नंबर 10 बघा इथे मायकेल स्कॉट बघितला. आणि आता आपण बघतोय थॉमस लव पिकॉक. थॉमस लव पिकॉक इंग्लिश पोएट आणि नॉवेलिस्ट होता. he was born in 1875 and died in 1866. and the philosophy of melancholy by Peacock हे आपण खाली समोर बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं थॉमस लव पिकॉक ही वॉज द क्लोज फ्रेंड ऑफ पी.बी. शेली. पी.बी. शेलीचा क्लोज फ्रेंड होता. ही वॉज अ पार्ट ऑफ ईस्ट इंडिया कंपनी इन 1819. म्हणजे हा इथे येऊन गेलेला असेल इंडियामधील थॉमस लव पिकॉक. याचे वर्सेस काय आहेत, त्याचे पोयम्स काय आहेत, काय दिले बघा. दॅट इज पॅलमायरा अँड अदर पोयम्स. हे व्हॉल्यूम झालं होतं 1806 ला पब्लिश झालं होतं. त्यानंतर आहे बघा द जीनियस ऑफ द थेम्स. इट वॉज पब्लिश्ड इन 1810. द फिलॉसॉफी ऑफ मेलंकली 1812. इट वॉज पब्लिश्ड. इम्पॉर्टंट आहे द फिलॉसॉफी ऑफ मेलंकली 1812. अँड ओरोडोडेफे or the Thessalian spell. It was published in 1818. आता याचे महत्त्वाचे नॉवेल्स बघा. त्यांचे 7 नॉवेल्स इथं मेन्शन केलेले आहेत. कुठले कुठले आहेत बघा. हेडलॉंग हॉल 1816. then Melancholy 1817. नाइटमेअर ॲबे. तर नॉर्थ एंगर ॲबे वेगळं. टॉपिकल सटायर आहे गॉथिकचं. नाइटमेअर ॲबे रिटन बाय होम? पिकॉक. and Thomas Love Peacock. No, a Gothic topical satire by Thomas Love Peacock, and that is name is The Nightmare Abbey. काय नाव आहे? The Nightmare Abbey. त्यानंतर मेड मॅरियन 1822 ला हे याने पब्लिश केलं होतं 1822. त्यानंतर द मिसफॉर्च्यून्स ऑफ एल्फिन 1829. then Crotchet Castle 1831. then Grail Grange 1861. appeal in Fraser's magazine. so others हे सगळे नॉवेल्स आहेत थॉमस कुणाचे? थॉमस लव पिकॉकचे. त्यानं काय लिहिले बघा इम्पॉर्टंट. द 4 ages of poetry and essay. in it he calls his age as the age of brass, the second childhood of poetry. बघा महत्वाचं आहे. द 4 ages of poetry काय लिहिले ते ना, द 4 ages of poetry. The 4 ages of poetry. नेक्स्ट आपण आता डिस्कस करणार आहोत वॉशिंग्टन आयर्विंग. आत्ता आपण वॉशिंग्टन आयर्विंग विषयी आता डिस्कशन करणार आहोत. वॉशिंग्टन आयर्विंग हु वॉज ही, क्या किया है उसने, त्याचे वर्क कुठले आहेत ते आपण इथे आता डिस्कस करणार आहोत. हिस्ट्री ऑफ न्यूयॉर्क त्याने लिहिलेलं आहे बघा. हिस्ट्री ऑफ वॉशिंग्टन आयर्विंग अमेरिकन शॉर्ट स्टोरी रायटर, एसेस्ट अँड बायोग्राफर. वॉशिंग्टन आयर्विंग 1783 ला जन्म, 1859 ला डेथ. अमेरिकन शॉर्ट स्टोरी रायटर वॉशिंग्टन आयर्विंग. जर तुमच्या समोर नाव आलं तर तुमच्या डोक्यामध्ये आलं पाहिजे ही वॉज अन अमेरिकन. वॉज अन अमेरिकन व्हॉट?
American short story writer, essayist and biographer. Historian also and a diplomat of the early 19th century. He was the diplomat of early 19th century. Born in Manhattan, याचा जन्म झाला होता. He was born in Manhattan, New York, United States, and his work History of New York 1806 मध्ये लिहिलं त्याने, History of New York. वॉशिंग्टन आयर्विंग जेफ्री क्रेयॉन, बघूया काय दिलंय त्याने समोर. तर द स्केच ऑफ द कॉमिक हिस्ट्री ऑफ एन इमॅजिनरी डचमन कॉल्ड किकबॉकर, हा जो दिला होता ना त्याचं लिहिलेलं आहे त्याने त्याविषयी, ह्या पर्टिक्युलर हिस्ट्री ऑफ न्यूयॉर्क ज्यात लिहिलं आहे. द स्केच बुक इट वॉज पब्लिश्ड इन 1820. काय नाव आहे? द स्केच बुक इट वॉज पब्लिश्ड इन 1820. ऑल्सो टायटल ॲज द स्केच ऑफ जेफ्री क्रेयॉन Gent. Jeffrey Crayon Gent. Gentleman असू शकतं पुढे. That is you need to check it out. A collection of 34 essays and short stories. The sketchbook it was published in 1820. This is nothing but a collection of 34 essays. 34 essays काय आहे? कलेक्शन आहे. कुठलं? A collection of 34 essays and short stories published under the pseudonym Jeffrey Crayon, and it includes two of Irving's short stories of the best level, Rip Van Winkle and Sleepy Hollow, or The Legend of Sleepy Hollow. हे दोन लक्षात ठेवायचे, Rip Van Winkle and Sleepy Hollow or The Legend of Sleepy Hollow. Folk tales of Irving are inspired by German folk tales. त्याला इन्स्पायर केलेलं आहे त्यानं जे काय लिहिलं असेल त्याला. त्यानंतर त्याचं थर्ड वर्क बघा, दॅट इज ब्रेसब्रिज हॉल. 1822 ला हे पब्लिश झालं. व्हॉट इज द टायटल? दॅट इज ब्रेसब्रिज हॉल. 1822 मध्ये हे पब्लिश झालं होतं. ऑल्सो टायटल्ड ॲज ब्रेसब्रिज हॉल ऑर द ह्युमरिस्ट मेडली. An episodic novel published under the pseudonym Jeffrey Crayon. या pseudonym वापरलं होतं आयर्विंगनं. काय आहे? एपिसोडिक नॉवेल आहे आणि कुठल्या नावाच्या अंडर लिहिलं आहे? जेफ्री क्रेयॉन. And it is the location based series of characters published in 2 volumes. एपिसोडिक नॉवेल आहे. त्यानंतर आहे बघा टेल्स ऑफ अ ट्रॅव्हलर. इट वॉज पब्लिश्ड इन 1824 मध्ये पब्लिश झालं. टेल्स ऑफ अ ट्रॅव्हलर. टेल्स ऑफ अ 1 सेकंड. Tales of a Traveler, it was published in 1824. A collection of essays. काय आहे? This is a collection of essays, short stories published under the pseudonym Jeffrey Crayon. हे देखील जेफ्री क्रेयॉन याच नावाच्या अंडर याने पब्लिश केलं होतं. And published under the pseudonym is just दिले Jeffrey Crayon. 4 parts are there. Part 1, strange stories by a nervous gentleman. Part 2, that is B.U.C.K. Buckthome and his friends. Part 3 is the Italian band GT, and Part 4 is the Money Digger. हे आहे Tales of a Traveler यामधील contents. त्यानंतर त्यानं लिहिलेलं वॉशिंग्टन आयर्विंगनं लिहिले बघा The Legends of the Alhambra 1832, and this is collection of essays and verbal sketches. So the life of Oliver Goldsmith, life by Washington लिहिले बघा. लाईफ ऑफ हे दिसतं ना, द लाईफ ऑफ ओलिव्हर गोल्डस्मिथ हे लिहिलेलं आहे वॉशिंग्टन आयर्विंगनं. इम्पॉर्टंट आहे द लाईफ ऑफ ओलिव्हर गोल्डस्मिथ रिटन बाय वॉशिंग्टन आयर्विंग. त्यानंतरचं बघा हिस्टॉरिकल वर्क्स कुठले होते याचे. हिस्ट्री ऑफ द लाईफ अँड वॉयजेस ऑफ कोलंबस 1828 मध्ये पब्लिश झालं होतं. अँड रिटन बाय होम? Washington Irving. So, History of the Life and Voyages of Columbus 1828, a biographical account of Christopher Columbus, an example of the first American fiction.
The Conquest of Granada. It was written by Washington Irving and it was published in 1829 मध्ये published झालं होतं. And third one is Life of Washington or the Life of George Washington. It was published between 1855 to 59, written in 5 volumes मध्ये हे लिहिलेलं आहे, written in 5 volumes. त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे. Washington Irving is one of the important authors from American literature, American English literature जे आहे त्यामधला. James Fenimore Cooper, न्यू जर्सी, अमेरिकन रायटर आहे, ऑफ अर्ली 19th century. अर्ली 19th century मधला हा कोण आहे? अमेरिकन रायटर आहे जेम्स फेनिमोर कूपर. बघा हा त्याने काय केलंय? बॉर्न इन न्यू जर्सी, अमेरिकन रायटर ऑफ अर्ली 19th century. His historical romances of frontiers and Indian life in the early American days created a unique form of American literature. आता लिहिलंय काय ना? Precaution. It was published in 1820 and this is the work of James Fenimore Cooper. His first novel and a conventional study of society written in imitation of contemporary English domestic novels like those of Jane Austen and Amelia Opie सारखेच त्याचं रायटिंग होतं, ज्यामध्ये द स्पाय एक लिहिलंय त्यानं 1821 ला, द स्पाय बाय जेम्स फेनिमोर कूपर, ऑल्सो टायटल ॲज द स्पाय, अ टेल ऑफ द न्यूट्रल ग्राउंड. The action of the novel takes place during the American Revolution. American Revolutionच्या दरम्यानचं हे त्याने लिहिलेलं आहे. A series of This is a series of vigorous adventure stories. The Spy. Vigorous adventure stories. The Pilot, it was published in 1824. आता हिस्टॉरिकल नॉवेल कुठले आहेत बघा. जेम्स फेनिमोर कूपर महत्त्वाचं नाव आहे अँड त्याचं लिहिले बघा त्यांना हिस्टॉरिकल नॉवेल आहे त्याचं द पायलट. इट वॉज पब्लिश्ड इन 1824. द पायलट historical novel. Its subject is the life of naval pilot during the American Revolution and Cooper's first sea tale. Cooper जी पहिली sea tale होती. The hero of the book is John Paul Jones. त्यानंतर त्यानं लिहिलेले बघा द रेड रोवर. इट वॉज पब्लिश्ड इन 1828. द रेड रोवर पब्लिश्ड इन 1828. इट इज अ सी नॉवेल. इट इज ऑल्सो म्हणजे कूपरनं हे जे देखील लिहिलं हे काय आहे? दिस इज अ सी नॉवेल. दिस इज अ सी नॉवेल and the novel follows the activities of the sailor Dick Field, free black sailor Scipio, Africanus and Royal Navy officer James Wilder as they encounter the famous pirate the Red Rover. त्यानंतर आहे बघा द पायोनियर्स. इट वॉज रिटन बाय Cooper, James Fenimore Cooper. Historical novel. It was published in 1823 मध्ये पब्लिश केलं होतं and published in the leather stocking tale मध्ये हे पब्लिश केलं होतं. The novel deals with the character Natty Bumppo, a resourceful white American living in the woods. The last of the Mohicans. It was published in 1826 and historical novel आहे and part of leather stocking tales. The last of Mohicans, historical novel and novel by whom? Cooper. Album Cooper. Characters कुठले कुठले होते बघा यामध्ये. characters बघा. Magua, a villain. Then Chickchuck हा जो आहे लास्ट चीफ ऑफ द मोहिकन ट्राइब. कोरा अँड अलाइस मनरो, daughters of Lieutenant Colonel Monroe, are traveling with Major Duncan Hayward from Fort Edward to Fort William Henry, and they are guided through the forest by a native named Magua. The villain, the mate in between Natty Bumppo and his two Mohicans friends, आणि त्याचे अँड सन उकान्स असे दिले होते सोबत होते.
नॅथी बंपू, नॅथिल बंपू फिक्टिशियस फ्रॉन्टियर हिरो. त्यानंतर त्यानं लिहिलंय बघा द पाथ फाइंडर 1840 मध्ये. द पाथ फाइंडर इट वॉज पब्लिश्ड इन 1840. ऑल्सो द पाथ फाइंडर और द इनलँड सी, याला दुसरं नाव आहे द इनलँड सी. अ हिस्टॉरिकल नॉवेल फिचरिंग नॅटी बंपो. ही इज अ फिक्टिशियस फ्रॉन्टियर हिरो. हे लक्षात ठेवायचं बरं सगळ्यांना. दिस इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. नेक्स्ट आहे द डिअर स्लेअर. इट वॉज पब्लिश्ड इन 1841 and also the deer slayer or the first wart. The hero of this novel is also Natty Bumppo or Natty Bumppo, the deer slayer. आता आपल्याला बघायचे कोण रायटर्स ऑफ मिसलेनियस प्रोज की जे इथे आहेत बघा. यामध्ये इथे हे सगळे मग खाली त्यात हिस्टॉरियन्स दिलेत. हा चार्ल्स लॅम्ब महत्वाचा होता बघा. चार्ल्स लॅम्ब आहे का दिलंय. चार्ल्स लॅम्ब 1775 to 1834 अँड इंग्लिश रायटर अँड एसेइस्ट. इंग्लिश रायटर होता आणि एसेइस्ट होता. त्यानंतर बेस्ट नोन फॉर हिज एसेज ऑफ इलिया. एसेज ऑफ इलिया जे आहे त्याचं त्यासाठी फार महत्त्वाचं आहे. अँड द चिल्ड्रन्स बुक टेल्स फ्रॉम शेक्सपियर विच ही प्रोड्यूस्ड विथ हिज सिस्टर मेरी लॅम्ब 1764 to 1847. मेरी लॅम्ब सोबत त्यानं याचं काय केलेलं आहे एसेज. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बेस्ट नोन फॉर हिज एसेज ऑफ इलिया कुणी लिहिले चार्ल्स लॅम्ब. आणि द चिल्ड्रन्स बुक द टेल्स फ्रॉम विलियम शेक्सपियर जो आहे विच ही प्रोड्यूस्ड विथ हिज सिस्टर मेरी लॅम्ब. Then both Charles Lamb and his sister Mary Lamb had the problem of mental illness, but Mary Lamb's illness was stronger. As the result, she herself killed her mother with a knife of insanity. चार्ल्स लॅम्बच्या बहिणीला एवढा मेंटल होता की तिने तिच्या आईला स्वतः मारलं होतं. In this regard, he wrote a letter to William Wordsworth. His sister appears in his essays under the name of Cousin Bridget. कोण कझिन ब्रिगेट या नावाने ब्रिगेट. हिज एसेज अदर वर्क्स द ओल्ड फॅमिलियर फेसेस टू हेस्ट जॉन वुडविल. द पोयम आहे चार्ल्स लॅम्बची. पोयम्स आहे टू हेस्टर पोयम बाय चार्ल्स लॅम्ब. John Woodville, a poetic drama. This is a tragedy. And Tales from William Shakespeare. It was published in 1807. Tales from Shakespeare 1807. Written in collaboration with his sister Mary Lamb. It is an English children's book. Then Specimens of English Dramatic Poets who lived about the time of Shakespeare 1808. आणि ज्यामध्ये त्यानं काय केलेलं आहे Specimens of English Dramatic Poets who lived about the time of Shakespeare. It was published in 1808. So a critical work by Charles Lamb. His essays appeared in London magazine also. The Essays of Ilia and the Last Essays of Ilia 1823 मध्ये त्यानं आणलं होतं The Essays of Ilia आणि नंतर 1823 मध्ये The Essays of Ilia आणि The Last Essays of Ilia 1833. Some of the essays from the Essays of Ilia are All Fools' Day, Valentine's Day, Grace Before Me, etc. Some of the essays from the Last Essays of Ilia are Poor Relations, some sonnets of Sir Philip Sidney, The Wedding, and Old China. So all these are the literary works of Charles Lamb. त्यानंतरचं आहे बघा थॉमस डिक्वेन्सी. ॲडिक्शन लिटरेचरवर त्यानं लिहिलंय. थॉमस डिक्वेन्सी महत्वाचं आहे. ॲडिक्शन लिटरेचर. Thomas Dickensy, he was born in 1785, died in 1859. He was an English essayist. Inaugurated the tradition of addiction literature in the West. Addiction literature वरती त्याने लिहिलंय. Addiction literature in the West. काय दिले बघूया. He was addicted to drugs and soaking tobacco in the drug and smoking it to reduce the pains of neuralgia. He wrote a couple of prose. His works Confessions of an Opium Eater. हे फार महत्वाचं आहे. ना फार महत्वाचं इम्पॉर्टंट आहे डिक्वेन्सीचं. Thomas Dickensy, he wrote Confessions of an English Opium Eater.
and published in the London magazine an autobiographical account about his laudanum, opium and alcohol addiction and its effects in his life. हे त्यानं त्यात डिस्कस केलेलं आहे. कन्फेशन्स ऑफ एन इंग्लिश ओपियम ईटर. त्यानंतर आपण बघूया published anonymously in 1821 but published in the book form in 1822. The English Mail Coach. It was published in 1849 by Thomas De Quincey. This is an essay of De Quincey. Then Suspiria de Profundis, 1845. The title is Latin means sighs from the depths. Sighs from the depths. On murder considered as one of the fine arts. On murder considered the fine arts. It was published in 1821 and second part in 1839. Suspiria de Profundis, Latin means sighs from the depths. On murder sighs from the depth. Suspiria de Profundis. Okay, an essay published in Blackwood's magazine. The essay is a fictional satirical account of an address made to a gentleman's club concerning the aesthetic appreciation of murder. It focuses on a series of murders allegedly committed in 1811 by John Williams in the neighborhood of Ratcliffe Highway, London. Autobiographical sketches आहे De Quinceyचं. काय आहे बघा. Sometimes referred as the autobiography of De Quincey and sketches in the mode of writing. Sketches in the mode of writing. त्यानंतर आपण बघणार आहोत. We are going to discuss William Hazlitt. कोण आहे? विल्यम हॅझलिट बघा इथे. तर हे दोन बघितले आपण. आता आपण बघणार विल्यम हॅझलिट. वी आर गोइंग टू टॉक अबाउट विल्यम हॅझलिट. काय लिहिलंय आणि काय केलेलं आहे बघा विल्यम हॅझलिट. सो विल्यम हॅझलिट, an English writer, drama and literary critic, painter and philosopher. He was born in 1778 and died in 1830. And he contributed to the Edinburgh Review, and his articles are also appeared in the Examiner, the Times and the London magazine मध्ये देखील आलेले आहेत विल्यम हॅझलिटचे. हिज वर्क्स, त्याचे वर्क्स बघा काय आहे तर ऑल आर लेक्चर्स गिवन बाय विल्यम हॅझलिट. जसं की आहे Characters of Shakespeare's plays 1817. This is a lecture. The English poets 1818. The English comic writers 1819. This is also lecture. The dramatic literature of the age of Elizabeth 1820. This is a lecture. His essays, The Round Table बघा विल्यम हॅझलिटचं महत्त्वाचं आहे. The Round Table, Table Talk, The Original Essays of Men and Manners. त्यानंतर The Spirit of Ages or Contemporary Portraits. It was published in 1825. So important, William Hazlitt made an unsuccessful attempt to publish biography of Napoleon. Biography of Napoleon. त्यानंतर वॉल्टर सॅवेज लँडो 1775 1864. तर किती राहिले ते मायनर ऑथर्स आहे. यू कॅन रीड ऑन युअर ओन ऑल्सो. जसं की वॉल्टर सॅवेज लँडोर आहे. त्यानंतर फ्रान्सिस जेफ्री आहे. सिडनी स्मिथ आहे. जॉन विल्सन आहे. जॉन लॉकहार्ट आहे. हे हिस्टॉरी लॉकहार्ट. विल्यम कॉबेट आहे. त्यानंतर हिस्टॉरियन्स हेनरी हॅलम, Henry Hart, Millman and George Grott. एवढे तुम्ही व्यवस्थित करून घ्या. आणि आय एम शुअर दॅट दिस इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. याच्या प्रिंट करून घ्यायचे 26 पेजेस आहेत. आणि रिक्वेस्ट टू एव्हरीवन टू अटॅच ऑल दीज पेपर्स इन फाईल आणि एज वाईज ऑथर वाईज लिहायचे. तसं त्याला कोडिंग करायचे ऑथर वाईज. So I am going to stop over here. So thank you for attending the session.